कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी, व्हिडिओ चालू होता घराकडून, शेतातून. आई इली आमची चवळे काढून आणि आईच्या मागून मी इलंय. बघू आई कुठे गेली आहे ती. पप्पा बोलले यासाठी गेले म्हणून मी यासाठी गेले. तर आई माझी शेंगे काढू होती आणि घराकडे इलंय तर जेवण नव्हतं. तर म्हटलं काय जेवण करतलंय, तर मी विचार केलेला आमचे चवळे लागले तर चवळ्याचे शेंगे काढून आणतेलंय. तर मी तुमका दाखवतोय आमचे चवळ्याचे शेंगे लागलेत आणि आईने आता काढले ना थोडेसे. तर चला आमचे चवळ्याचे शेंगे बघा. त्यासाठी आई आमची चवळ्याचे शेंगे काढता. आईचा मन नाही कारण किडेली आहे आणि त्याची चवळी. हे बघा, ओल्या चवळीच्या घराची आमटी करतो आज आम्ही. फर्स्ट टाइम आईन पहिलेच शेंगे काढले नाहीत आणि मी लय आमटीसाठी काढू. आई ओरडता मका खरं म्हणजे. हे बघा, सुके शेंगे आईने एवढे काढले नाहीत, सगळे अर्धी पिशवी, आणि त्यासाठी काढता. संध्याकाळचे 6 वाजल्यात. उलट्या साईडने व्हिडिओ बनवते त्यामुळे आई दिसत नाही. त्या साईडने जाऊया आपण. काढून झालेत आमचे शेंगे. कच्चे कच्चे सुके घे ना आतमध्ये थोडे, मी मग घमेल घेते. नुसतं घामायला गेलं तिथं. अगे हिरवे बाजूक ठेव, थोडे का ते सुके घाल द्यायच्यात पिशवेत. थांब झाली थांब. थांब हां. काढून झालेत आमचे. आम्ही चाललो घरात. एवढे सगळे भेटलेले बघा. जाऊया. पिशवी मी घेऊ, घमेल घेतं काय. चला, यासाठी हातीक भेटलेले आंबे. रेडे नवी ना जाताना आंबे काढूया काकीचे. चल चल. 4 आंबे आम्ही काढलो लोकांचे. आमच्या आमटात मारणार आमच्या आवडत म्हणून खाल्ले. आता वळम काढतो. डी गुडवा चल, तो पडलो खाली. आंबो खाशी पडलो. आई मग आंबे काढू दे ना लोकांचे. जाऊया. आई होते कशी पिशी धरलं. मी घेते दी माझ्याकडे. जाऊया आईसोबत पटपट. चला आई, भेंडे लागलेत, भेंडे काढूया पडतले. बघूया पडत जाऊन भेंडे काढूया पटकन. मंडई आपलं काम लागला रेडे बांधूचा. आपण रेडे सोडूया आणि घेऊन जाऊया पाणी आणि बांधूया त्यांका. चला. चल मग पाडून घालतेल. चल ही रेड्यांक घेऊन जाऊया आपण. पाणी घालून बांधूचा वाड्यात. चला, वाड्यात नाही गव्हाणीत बांधतो आम्ही संध्याकाळचे रेडे. चली. रेड्यांक पाणी वगैरे देऊन झालं आणि ते बांधूक पण आई घेऊन गेली. आपण आता काढूया आपल्या पळड्यातले भेंडे. आपल्या पळड्यात भेंडे लागले आहेत, मी तुमका दाखवतोय. तर चला, आपण जिकडे घाटी मिरची घातलेलं तिकडे भेंड्याची झाडं पण होती आणि तिकडे गोंड्याची पण झाडं. तिकडे मस्त अशी फुलं आली तिकडे. तर चला मी तुमका पण दाखवते. बघा, हे बघा, हे दुसऱ्या साईडचा पळडा आणि इकडे वांग्याची वगैरे झाडं आहेत. वांगी पण लागली आहेत मस्त. हे बघा, आणि हे असत घाटी मिरची. हे बघा, आणि लाल भाजी मस्त असा बीला. हे बघा, मस्त एकदम भारी. आणि फुल कसला तर कमेंट करून सांगा. त्याचं मूळ दाखवते तुमका. कमेंट करू ओळखा घेऊ गाव्या. हे बघा,
एका हिला फूल नाही का आता बी आहे त्याला. या साईडला इलेलं असं मी तुमका दाखवते. हे बघा. आता याची पण भाजी करून खातात का कमेंट करून सांगा. मी एका रीलमध्ये बघितलेलं आहे. ही भाजी बाजारात होती पण आमच्याकडे कोण खात नाही. बी पण आमच्याकडे कोण काढत नाही. तर ह्या हिला रवली आहेत म्हणून. हे बघा पूर्ण बी हिला. हे बघा भरपूर भेंडे लागले आहेत. हे बघा आपण हवे तेवढे काढूया. आपले झालेत मोठे ते आता जून आहेत काय कवळे आहेत ते बघूया. जून झाले तसं मला वाटतं. हे बघा काढूया पटपट. आपल्याला आता एवढे सारे भेंडे भेटले आहेत. हे बघा आपण जाऊया घराकडे आता. भेंडे वगैरे ते काढून झाले आहेत. आता मी घराकडे चालले. तुमका जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.